अरे इथे पडेल लिफ्ट, इथे रक्त खाली बाहेर उघडत नाही. मिस करणारच नाही, मिस करणार. वरून प्रेशर न आल्यामुळे डायरेक्ट खाली गेली वाटत. वायर तुटली, वायर पण तुटली आणि त्या लिफ्ट मध्ये पण गंज पकडलेला दिसतोय. कुठे लिफ्ट तुला गंज पकडली? तेव्हा तो तिथं वायर तुटली होती. ज्या पद्धतीचं त्या ठिकाणी काम चालू होतं आणि त्या ह्याच्यातनं जी सात लेबर खाली उतरत होते आणि ते सात लेबर खाली उतरत असताना ती मध्येच लिफ्ट त्या ठिकाणी तुटली गेली आणि त्या ह्याच्यातनं जो फ्रेम त्या ठिकाणी जी होती लिफ्टची ती तुटली गेली होती आणि त्याच्यातनं लोक खाली पडले आणि त्याच्यानंतर जो रूफ तो तुटला गेला तर त्याचा बेस जो खालचा होता तो बेस त्यांच्या अंगावरती त्या ठिकाणी पडला. त्यामुळं ही घटना त्या ठिकाणी मोठी भयंकर त्या ठिकाणी घटना झालेली आहे आणि त्या ह्याच्यातनं सहा लोक त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि त्याच्यातला एक व्यक्ती जो आहे तो अनकॉन्शियस तरीकेने आहे आणि तो एक अनकॉन्शियस असल्यामुळे तोही तरीकेने जाण्याच्या मार्गावरती तरीकेने कारण त्याला मार तसा लागलेला आहे. त्यामुळं ज्या लिफ्ट मॅननी त्या ठिकाणी जो लिफ्ट दुरुस्त केली ज्या कंपनीने केली त्या लिफ्ट दुरुस्त केलेल्या कंपनीच्या ह्याच्यावरती तरीकेने तक्रार तरीकेने जी आहे की त्याची संपूर्ण त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजेत. जो लेबर कॉन्ट्रॅक्टर होता त्या लेबर कॉन्ट्रॅक्टरवरती तरीके गुन्हा, जो बिल्डर तरीके होता त्या बिल्डर वरती तरीके गुन्हा. किती हलगर्जीपणा वाटतो अशा प्रकारच्या. आज जर बघितलं की ज्या सेफ्टीचा बाजू तरीके जो आहे की त्या वास्तविक पाहता त्या इथं अँब्युलन्स पाहिजे, डॉक्टर्स पाहिजेत. जी ज्या पद्धतीच्या तरीकेने लापरवाई तरीके झालेली ती लापरवाई होऊ नये या दृष्टिकोनातून त्यांनी खबरदारी घ्यायला पाहिजे होती. ती तरीके त्यांनी लापरवाईच्या माध्यमातून तरीके